काल कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर टीका करताना शिवराळ भाषा वापरली होती, त्यामुळे त्यांच्या विरोधात राज्यभरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते। विशेष म्हणजे फक्त कार्यकर्तेच नाही तर सर्वसामान्य जनता देखील अब्दुल सत्तारांच्या विधानावर नाराज होती। सत्तारांच्या विधानाची राज्य महिला आयोगाने देखील दखल घेतली होती। या प्रकरणावर रान पेटल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी देखील सत्तारांची कानउघाडी केली आहे। तसेच सत्तारांनी पुन्हा वादग्रस्त विधान केलं तर त्यांचं मंत्रिपद देखील धोक्यात येईल असा इशारा देखील त्यांनी अब्दुल सत्तार यांना दिला आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अब्दुल सत्तारांना माध्यमांशी संवाद साधू नये, तसेच या प्रकरणी कुठेही भाष्य करू नये अशा सूचना देखील दिल्या आहे। त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या प्रकरणावरून अब्दुल सत्तार यांचे कान टोचले आहे। अब्दुल सत्तार यांनी केलेलं विधान चुकीचं असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहे। तसेच कुणीही महिलांबद्दल अपशब्द काढू नये, अब्दुल सत्तारांचं आम्ही समर्थन करत नाही, ते विधान चुकीचं आहे अशी भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी मांडली आहे।